महाराष्ट्र कुमार समाजान मयेचो आमदार प्रेमीन शेट हांचो सत्कार केलो। महाराष्ट्रात कुमार समाज व्हड प्रमाणात आसा, मात थंय ह्या समाजांतलो एकूय व्यक्ती आमदार ना। पूण गोंयांत आपल्या समाजांतलो मनीस सरकारांत आमदार पदार आसा म्हण अभिमान आसा अशें मत महाराष्ट्र कुमार समाजांतल्या अधिकाऱ्यांनी व्यक्त केलां। प्राध्यापक ॲडव्होकेट गणपत शिरोडकर, सावंतवाडी, महाराष्ट्र कुंभार समाज समितीचा मी संपर्क प्रमुख गेली 35 वर्ष कुंभार समाजाचं काम करतो आणि साहेबांच्या भाऊ असल्यापासून आमचे संबंध घरगुती संबंध आहेत आणि त्या निमित्ताने साहेबांना भेटायला ते आनंद आहे। विलास गोडेकर, महाराष्ट्र कुंभार समाजाचा सरचिटणीस। आज या ठिकाणी आमचे आमदार प्रेमानंद शेठ यांचे आमदार झाल्यानंतर किंवा फलोद्यान याच्यावरती निवड झाल्यानंतर आम्हाला भेटता आलं नव्हतं आणि म्हणून त्यानिमित्त बरेच दिवस त्यांचा वेळ घेत होतो। आज योगायोगाने वेळ आला आणि त्यांचा सदिच्छा भेट देण्यासाठी सिंधुदुर्गाच्या वतीनं खरं तर महाराष्ट्र कुंभार समाज आणि गोवा हे आमचं जवळचं नातं आहे। अनंत शेठ साहेब असताना अगदी घरगुती नातं, म्हणजे हे आमदार हे आमच्या घरातले नाते आणि एक असा आम्हाला अभिमान आहे की महाराष्ट्रात एवढा मोठा कुंभार समाज असून आम्हाला आमदार नाही, याचं दुःख आहे। पण त्याच्याचबरोबर आम्हाला एक सुखद असा हे आहे की शेठ साहेबांच्या घरामध्ये स्वतः अनंत शेठ साहेब होते, ते सभापतीपर्यंत होते। आज प्रेमानंद शेठ साहेब त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून काम करतात। हा एक अभिमानाचा कुंभार समाजाला एक वारसा लाभलेला आहे आणि म्हणून वेळोवेळी आम्ही त्यांचं मार्गदर्शन किंवा आम्हाला सदिच्छा हे आमच्या कुंभार समाजाच्या दृष्टिकोनातून फार मोठं एक म्हणून पक्षाला सुद्धा आम्ही या ठिकाणी धन्यवाद देतो की पक्षाच्या वतीने आमच्या समाजाला इथे प्रतिनिधित्व वेळोवेळी देण्यात येतं। त्याबद्दल मी पक्षाच्या इथल्या सर्व जे नेते आहेत त्या सर्वांना धन्यवाद देतो आणि पुनश्च एकदा प्रेमानंद शेठ यांना खूप भरभरून शुभेच्छा देतो। त्यांनी पक्षासाठी काम करावं तसं समाजासाठी भरभरून काम करावं हीच सदिच्छा त्यांना या ठिकाणी निमित्त आहे। मुख्यमंत्रीपदापर्यंत नक्की जावं ही शुभेच्छा। आज आमच्या कुंभार समाजाचे काही नागरिक, ज्येष्ठ नागरिक आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातले आमच्या निवासस्थानी येऊन आमकां जी सदिच्छा भेट दिली आणि आमकां शुभेच्छा दिली त्याबद्दल हांव त्यांच्या सगळ्यांचे मनापासून आभारी आहे। आज अशा समाज बांधवांनी जो गौरव करता तितून मनाक खूप बरें दिसता की आमच्या समाजाचे काही जनक जे ह्या समाजा खातीर उद्दारा खातीर वावुरता, झडटा, त्याच पद्दतीन आमचे जे कौतुक करता त्या बद्दल त्यांचे हांव मनखायदान त्यांचे आभार मानता आणि अशीच आमचे जे समाजाचे काम असता ते सदोदीत आमचे काम ह्या समाजा खातीर वावरता।